हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार आयुर्मंत्रा। तर 40शीमधील स्त्रियांना मासिक पाळीच्या बऱ्याच तक्रारी सुरू झालेल्या असतात। त्याचबरोबर पोट वाढलेलं असतं, पोटावर चरबी साठलेली असते। त्या भागामध्ये खास करून पोटावरील आणि ओटी पोटावरील चरबी कमी होण्यासाठी त्याचबरोबर मासिक पाळीच्या तक्रारी दूर होण्यासाठी 5 उपयुक्त व्यायाम प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे। तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर सगळ्यात आधी आपण करणार आहोत भद्रासन। त्यासाठी दोन्ही पाय मी आधी असे सरळ ठेवली आहे। सुरुवातीला डावा पाय असा फोल्ड करून जवळ ठेवायचा आहे, त्यानंतर उजवा पाय जवळ घ्यायचा आहे। दोन्ही पावले एकमेकांना चिकटवायचे, जास्तीत जास्त शरीराजवळ ओढायचे। दोन्ही गुडघे जमिनीला लागतील असा प्रयत्न करायचा आहे। दोन्ही हात असे लॉक करायचे। तर या स्थितीला मान पाठ कंबर ताठ हवी, डोळे मिटलेले आणि संथ श्वसन चालू साधारण 10 सेकंद आपल्याला ही स्थिती होल्ड करायची आहे। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे त्यानंतर बटरफ्लाय एक्सरसाइज यामध्येच आपल्याला करता येते। जस्ट आपल्याला दोन्ही गुडघे असे खालीवर करायचे। प्रेग्नन्सीमध्ये देखील हा व्यायाम प्रकार खूप उपयुक्त आहे। नॉर्मल डिलिव्हरीसाठी त्याचा उपयोग होतो। त्याचबरोबर मासिक पाळीच्या तक्रारी दूर होण्यासाठी देखील बटरफ्लाय एक्सरसाइज खूप उपयुक्त आहे। तर साधारण 25 ते 30 वेळा तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता। त्यानंतर दुसरा व्यायाम प्रकार, त्यासाठी दोन्ही पाय असे आपल्याला पसरवायचे। दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे। दोन्ही हात असे खांद्याच्या रेषेत सरळ श्वास भरत भरत वर न्यायचे। सोडत सोडत आपल्याला डाव्या साईडला आधी झुकायचं आहे। डाव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि उजवा हात डाव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि उजवा हात डोक्यावरून कानाला लागेल या पद्धतीने डाव्या साईडला जास्तीत जास्त झुकायचा आहे। तर सुरुवातीला जेवढं जमेल तेवढं करायचं आहे। सरावानंतर मात्र आदर्श स्थिती गाठता येते। तर श्वास भरत भरत आधी वरचा हात जागेवर, मग डावा हात। हीच क्रिया आपण उजव्या साईडला करूयात। उजव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे, डावा हात त्यावरून न्यायचा, दंड कानाला लागेल या पद्धतीने। तर कमरेच्या साईडला जे फॅट साठलेलं असतं त्यासाठी ही एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहे। साधारण 5 राऊंड तुम्ही याचे करू शकता। पोटाची चरबी कमी व्हायला उपयुक्त अशी ही एक्सरसाइज आहे। त्यासाठी देखील दोन्ही पायांमध्ये असं अंतर घेऊन बसायचं आहे। त्यानंतर आधी डाव्या साईडला मी टर्न होते। श्वास भरत भरत दोन्ही हात वर, श्वास सोडत सोडत डोकं आपल्याला गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे। दोन्ही हात या पद्धतीने पावलांना पकडायचं आहे। दोन्ही हातांनी होल्ड करायचं 10 सेकंद। हळूवार श्वास भरत दोन्ही हात वर समोर घ्यायचं आणि मग उजव्या साईडला टर्न व्हायचं। पोटांवर भरपूर ताण येतो, पोटात दुखणे, गुडघे दुखी यामुळे कमी होते। या पद्धतीने ही देखील 3 वेळा एक्सरसाइज करायची आहे। स्थितीमधली एक सुपर एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्याला चक्कीचलासन किंवा उदर संचालन देखील म्हटलं जातं। दोन्ही पायांमध्ये भरपूर अंतर घ्यायचं, दोन्ही हात असे लॉक करायचे, काहीचं समोर झुकायचं, जास्तीचं मी थोडं पुढं झुकायचं। त्यानंतर राऊंड घ्यायचं आपल्याला। या पद्धतीने डाव्या साईडला जायचं, गुडघा कुठेही फोल्ड करायचा नाही, जास्तीत जास्त मागे जायचं, जेवढं जास्त जमेल तेवढं मागे जायचं आहे। आणि तो उजव्या साईडला, मग समोर, हा अर्धा राऊंड झाला। त्यानंतर हात असे सरळ ठेवायचे, तसेच कधी कधी खाली जाऊ शकतात, परत वर आणायचं। मग आता उजव्या साईडून मागे, मग डाव्या साईडला आणि मग समोर। तर या पद्धतीने कमीत कमी 5 ते 10 राऊंड जर तुम्ही केले तर खूप उपयोगी असा हा व्यायाम प्रकार आहे। एक खूप महत्त्वाची
महत्त्वाचं आसन मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याचा उपयोग तुम्हाला थेट अंतर इंद्रियांपर्यंत होणार आहे. ते आसन आहे मत्स्येंद्रियासन. नीट समजून घेऊन करा. हे जर व्यवस्थित जमलं तर तुम्हाला लिव्हरच्या कुठल्याही तक्रारी होणार नाहीत. लिव्हर, किडनी, पॅनक्रियाचे सगळे व्यवस्थित कार्य करण्यासाठी, त्याचबरोबर युट्रसवर देखील विशेष दाब येतो याच्यामुळे, आणि गर्भाशयाच्या तक्रारी देखील दूर होण्यासाठी हे आसन खूप उत्तम आहे. आणि पोटावरची चरबी तर डेफिनेटली याने कमी होणार आहे. चला तर मग मत्स्येंद्रियासन करूया. तर त्यासाठी दोन्ही पाय मी असे समोर घेते. डावा पाय फोल्ड करायचा आणि डावं पाऊल आपल्याला उजव्या गुडघ्याजवळ ठेवायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर उजवा पाय असा आपल्याला फोल्ड करून बैठकीच्या खाली न्यायचा आहे. तर इथपर्यंत तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. त्यानंतर हात आपल्याला सरळ खांद्याच्या रेषेत न्यायचे, म्हणजे तुम्हाला हातांची पोझिशन व्यवस्थित कळेल. त्यानंतर उजवा हात असा गुडघ्याच्या बाजूने नेऊन तुम्हाला घोट्याला पकडायचे, डाव्या घोट्याला, आणि डावा हात असा वेठा घालून कमरेजवळ आपल्याला ठेवायचा. तर ही आदर्श स्थिती आहे. हळूहळू प्रयत्नाने हे नक्कीच जमेल, पण खूप इफेक्टिव्ह असं हे आसन आहे. सर्व महिलांसाठी, त्याचबरोबर पुरुषांसाठी देखील हे आसन उत्तम आहे. त्यानंतर विरुद्ध बाजूने करायचं. सोडताना देखील अगदी सावकाश. आधी हात आपल्याला खांद्याच्या रेषेत न्यायचे, मग खाली करायचे. आधी खालचा पाय आपल्याला सरळ करायचा आहे या पद्धतीने, नंतर वरचा. तो विरुद्ध दिशेने दाखवतो. उजवा पाय फोल्ड करायचा आहे, उजवा पाऊल डाव्या गुडघ्याजवळ. त्यानंतर डावा पाय आपल्याला फोल्ड करून बैठकीजवळ ठेवायचा आहे. हात समांतर रेषेमध्ये. हवा हात आपल्याला गुडघ्याच्या पुढून असा घेऊन गोट्याला पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. कमरेच्या बाजूला जास्तीत जास्त मागे घुसायचं. 10-20 सेकंदापर्यंत जे पूर्ण करता येईल ते जास्त वेळ करायचं आहे. आधी इंद्रियांनी त्याचा फायदा होईल. जेवताना आधी मान फिरवायची आहे, मग हात जाग्यावर. त्यानंतर खालचा पाय आधी आपल्याला समोर करायचा आहे, नंतर वरचा पाय. हेच आसन साईडने दाखवतो की बाईचं डावा पाय फोल्ड करते, हात असे सरळ. त्यानंतर या पद्धतीने तुम्हाला हात असा खाली ठेवता येत नसेल तर तुम्ही हाताची ज्ञानमुद्रा देखील करू शकता. पण व्यवस्थित समजून घेतलं तर अगदी खूप उपयोगाचं असं हे आसन आहे मत्स्येंद्रियासन. यांसाठी उपयुक्त असे 5 बसून करण्यासारखे व्यायाम मी तुम्हाला दाखवले. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.